हातातनं लोकांनी सत्ता काढून घेतली, लोकांनी आपल्याला नाकारलं. आलेला निधी पुन्हा अडकवण्याचं काम सुद्धा तुम्हीच करताय. तुमचा राजकीय दबाव हा प्रशासनावर मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे देवगड जामसंडे शहराचा विकास खोळंबला. हा फार मोठा गौप्यस्फोट आहे. पण तुमचे जे नगरसेवक आहेत, म्हणजे तुमच्या पक्षाचे आता थोडक्यात विरोधी नगरसेवक आहेत, ते पत्रकार परिषदा सोडून प्रत्यक्ष रस्त्यावरती उतरताना चित्र का दिसत नाही देवगडमध्ये? मागील 1 वर्ष सत्तांतर झाल्यानंतर मात्र नितेश राणेंचा व्यापाऱ्यांकडे दुर्लक्ष झालंय. नमस्कार, मी साईनाथ गावकर. आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. खरं तर या विशेष मुलाखतीमध्ये आपल्या सोबतीनं जोडले जातात ते अर्थात आमदार नितेश राणेसाहेब. खरं तर सर्वप्रथम मी स्वागत करतोय मुलाखतीमध्ये. ही मुलाखत लाईव्ह स्वरूपामध्ये आपण घेतोय. आपल्याच मतदारसंघामध्ये काल देवगडमध्ये कोकणशाहीची एक्सप्रेस पोहोचलेली आणि ह्या एक्सप्रेसच्या माध्यमातून आम्ही देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या 1 वर्षाच्या कारभाराचा लाईव्ह थेट पंचनामा केलेला होता. हा पंचनामा करत असताना अनेक गोष्टी त्या ठिकाणी समोर आल्या आणि त्या गोष्टीत जाणून घेण्यासाठी दुसरी बाजू नेमकी तुमची काय आहे, त्याची कारणं काय, हे जाणून घेण्यासाठी खास ही एक्सक्लुझिव्ह अशी मुलाखत आपण तुमच्या निवासस्थानी करतोय. साहेब, माझा खरं तर थेट सवाल आहे तुम्हाला. पहिलाच, आपल्या हातामध्ये देवगड जामसंडे शहरामध्ये 5 वर्षाकरता त्या नागरिकांनी सत्ता दिलेली होती. त्यानंतर मात्र सत्तांतर झालं. याचाच अर्थ आपल्या हातातनं लोकांनी सत्ता काढून घेतली, लोकांनी आपल्याला नाकारलं. नेमकी त्याची कारणे मीमांसा आपण केली आहे का? साईनाथ, हा इंटरव्ह्यू देत असताना माझ्या देवगड जामसंडेची जनता, माझे मतदार निश्चित पद्धतीने हे बघत असतील, ऐकत असतील. या निमित्ताने तुमच्या प्रश्नाचं उत्तर देत असताना मी आपल्याला एवढंच सांगेन की देवगड जामसंडेची सत्ता 14 फेब्रुवारी 2022ला नवीन नगराध्यक्षा बसल्या आणि जेव्हापासून ही नगरपंचायत स्थापन झाली तेव्हापासून ही नेहमी विरोधी पक्षाच्या हाती असलेली ही नगरपंचायत होती. म्हणजे उदाहरण, जेव्हा ही पहिली ग्रामपंचायत तू नगरपंचायत झाली तेव्हा काँग्रेसचा आमदार म्हणून मी तिथे कार्यरत होतो आणि काँग्रेसच्या नगरसेवक म्हणून ती सत्ता पहिली स्थापन झाली. आणि मग 5 वर्षाचा कारभार केल्यानंतर तेव्हा काँग्रेसची सत्ता तिथे होती आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची राज्यात सत्ता होती म्हणून, आणि भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब तिथे होते. तेव्हा आम्ही विरोधी पक्ष म्हणून तिथे सातत्याने काम, काँग्रेसचे नगरसेवक म्हणून तेव्हा केलं. त्याच्यानंतर 2.5 वर्षाचं कारकीर्द ही उद्धव ठाकरेंच्या महाविकास आघाडीची झाली आणि तेव्हा निवडणुका झाल्या आणि 14 फेब्रुवारी 2022 ते 30 जून पर्यंत तेव्हापर्यंत उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्रीच्या कारकिर्दीमध्ये ती सत्ता राबवली गेली आणि 30 जूनच्या नंतर ते आत्तापर्यंत फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजपची सत्ता आली. आणि ह्या जूनपासून ते आत्तापर्यंत, म्हणजे आता आपण एप्रिल या महिन्यामध्ये आहोत, तो तेव्हापासून राज्यात सत्ता भारतीय जनता पक्षाची आणि नगरपंचायतचे नगराध्यक्ष हे ठाकरे सेनाचे. म्हणजे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी एवढाच करतो की सातत्याने इथे विरोधी पक्षाची सत्ता त्या नगरपंचायतीमध्ये राहिलेली आहे. पण तरी अगर तुम्ही मला विचाराल, मतदारांना माझ्या विचाराल, कधीही माझ्याकडे सत्ता असेपर्यंत मी कधीही जनतेला हे भासवून दिलं नाही किंवा त्यांना कारणं दिली नाही की बाबा तुमची नगरपंचायत ही विरोधी पक्षाच्या आमदाराकडे आहे किंवा विरोधी पक्षाकडे आहे म्हणून मी तुमचा विकास करू शकत नाही, असं त्यांना कधीही मी जाणवून दिलं नाही. आणि ह्या सगळ्या वर्षापर्यंत जेव्हापर्यंत माझ्या हातात सत्ता होती तेव्हापर्यंत सातत्याने जिथे जिथे शक्य आहे, जिथे जिथे लढू शकलो, जिथे जिथे संघर्ष करू शकलो, जिथे जिथे आपली ताकद वापरू शकलो ते मी ताकद वापरली आणि माझ्या देवगड जामसंडेचा विकास करण्याचा मी प्रयत्न केला. एवढंच झालं की जेव्हा सत्तांतर झालं
सत्तांतर होत असताना तुम्हाला माहिती होत, चांगल्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एक पत्रकार आहात, तेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती आणि एका बाजूला जिल्हा बँकची निवडणूक लागलेली, एका दुसऱ्या बाजूला ह्या जिल्ह्यामध्ये काही नगरपंचायती लागलेल्या, त्याच्यामध्ये वाबळे वैभववाडीची नगरपंचायतची निवडणूक होती आणि देवगड जामसंडीची निवडणूक होती. आणि त्याच वेळी तुम्हालाही माहिती होतं की तेव्हा उद्धव ठाकरे सरकारने त्यांच्या राजकीय विरोधकांना ज्या पद्धतीने अटक करण्याचं एक सत्र सुरू केलेलं, त्याचा एक भाग म्हणून मला त्याच काळामध्ये जेव्हा ही निवडणूक सुरू होती त्याच काळामध्ये ते एक प्रकरण घडलं आणि त्याच्यावर माझी खोटी केस माझ्यावर टाकली गेली आणि त्याच्यामुळे मी अक्षरशः 1.5-2 महिने कुठेच मैदानामध्ये नव्हतो. निवडणूक प्रक्रियेपासून पूर्ण प्रक्रियेतून मी बाहेर फेकलो गेलो. मी ना लोकांना भेटू शकलो, ना माझी बाजू मांडू शकलो, ना काही गोष्टीबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करू शकलो, माफी मागू शकलो नाही, क्षमा मागू शकलो नाही. कारण काय गावकर, तुम्हाला सांगतो की मला माहिती आहे की 5 वर्ष जेव्हा माझ्या हातात सत्ता दिली, लोक माझ्यावर बिलकुल नाराज नव्हती. लोकांना माझं काम आवडलं होतं. कारण का देवगड जामसंडेला मी राज्याच्या नकाशावर आणून ठेवलेलं, विविध प्रकल्प आणले तिथे. असे प्रकल्प आणले की जे देशामध्ये पहिला कंटेनर थिएटर आमच्या देवगड जामसंडेमध्ये आजही सुरू आहे. कोकणातलं पहिलं वॅक्स म्युझियम आजही माझ्या जामसंडेमध्ये सुरू आहे, जिथे असंख्य पर्यटक आणि लहान मुलं जातात, सहली जातात, असंख्य गोष्टी जातात. वॅक्स म्युझियम आजही सुरू आहे. ज्या गार्डनबद्दल आज देशात आणि राज्यामध्ये चर्चा होते. मला आठवतं जेव्हा अजित पवारजी अर्थमंत्री म्हणून त्या डिसेंबरला 2022ला आलेले आणि त्यांनी जिल्हा नियोजनमध्ये बैठक घेतलेली, तेव्हाही त्यांनी त्या गार्डनचं कौतुक केलं. याही सरकार आल्यानंतर फडणवीस साहेबांनी जेव्हा कोकणाच्या संदर्भात, सिंधुदुर्गाच्या संदर्भात प्रेझेंटेशन घेत होते, तेव्हाही त्यांनी त्या गार्डनचा जेव्हा फोटो प्रेझेंटेशन स्क्रीनवर आला तेव्हा त्यांनी आवर्जून अधिकाऱ्यांना सांगितलं की गार्डन बनवायचं आहे राज्यभर किंवा कोकणामध्ये, तर ह्याच्यासाठी जेवढी निधी पाहिजे तेवढी देऊन टाका. म्हणजे माझं म्हणणं आहे की माझ्या हातात जेव्हा जेव्हा सत्ता होती, माझ्या सहकाऱ्यांच्या हातात जेव्हा जेव्हा सत्ता होती, आम्ही कुठेही कमी पडलो नाही. पण हेही आहे की माझ्या काही सहकाऱ्यांवर लोकांची निश्चित पद्धतीने नाराजगी होती. त्यांच्या कार्यपद्धतीबद्दल असो किंवा अन्य जे काही चुकीच्या पद्धतीने त्यांच्याबरोबरची वागणूक असो, या सगळ्याबद्दलचा राग जनतेने त्या निमित्ताने काढला. आम्हाला काट्यावर, म्हणजे आम्ही 8 आहोत भारतीय जनता पक्ष म्हणून, महाविकास आघाडी म्हणून 9 आहे, म्हणजे एवढा काय मोठा फरक त्याच्यात नाही आहे. पण निश्चित पद्धतीने जनतेने आम्हाला नाकारलं. जनतेने आम्हाला सांगितलं की नाही बाबा, 5 वर्ष नितेशजी तुम्ही आणि तुमचे सहकारी जे काही केलं ते आम्हाला काय पटलं नाही, म्हणून तुम्ही आता विरोधी पक्षामध्ये बसा. आणि म्हणून आम्हाला विरोधी पक्षामध्ये बसवलं. पण मला एवढं गावकरजी तुम्हाला स्पष्ट पद्धतीने सांगतो की मला झालेल्या चुकांचा अभ्यास करणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता आहे. मी अशा पद्धतीने मी वागणारा कार्यकर्ता नाही आहे की नाही मी काहीच चुकलं नाही, जनता चुकली, जनतेचं नुकसान झालं, असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही आहे. मला कळलं की बाबा नाही ठीक आहे, काही सहकाऱ्यांच्यावर जनतेचा राग होता म्हणून लोकांनी दुसऱ्यांना निवडून दिलं आणि त्याच चुका सुधारण्याची माझी तयारी असल्यामुळे मी लगेच त्यानंतर जेव्हा हे सगळे केस माझ्यावर पोलीस केस शांत झाली आणि त्यानंतर ते आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल, जनतेने मला नाकारलं असलं तरी, जनतेने भारतीय जनता पक्षाची सत्ता दिली नसली तरी, आज जनतेला येणारी जी विकास निधी आहे त्याच्यामध्ये मी कुठेही कमी पडत नाहीये, कुठेही कमी पडून देत नाहीये. म्हणजे जशी काय माझीच नगरपंचायत आहे, माझेच नगराध्यक्ष आहे, माझीच बॉडी आहे असं म्हणून भरघोस निधी मी माझ्या नगरपंचायतला आत्तापर्यंत तरी आणतोय आणि त्या पद्धतीने जनता अनुभव घेते. पण साहेब, असं आपण बोलताय, आपण भरघोस निधी आणताय वगैरे, परंतु आलेला निधी पुन्हा अडकवण्याचं काम सुद्धा तुम्हीच करताय असा थेट आरोप होतोय. नेमका या आरोपाकडे तुम्ही कसं पाहताय? असं आहे की साईनाथ, जेव्हा विरोधी पक्षामध्ये होतो तेव्हा तुम्ही असंख्य DPDCचे प्रोसिडिंग्स बघा, विधानसभेचे काही रेकॉर्डिंग्स बघा. जेव्हा कुठल्या पद्धतीने भांडायचो, काय कशी निधी खेचून आणायचो हे मला माहिती आहे. हे शेवटी ती त्या लोकप्रतिनिधीची ती टॅक्टिक असली पाहिजे, त्याच्यामध्ये ते कौशल्य असलं पाहिजे. कारणं हे लोकांना कधी आवडत नाही, मतदारांना बिलकुल कारणं देणं आवडत नाही. लोक काय म्हणतात, तुम्हाला सत्ता दिली आहे ना, मग विरोधी पक्षामध्ये असाल तरी तुम्ही काम करून दाखवा.
काय तुम्हाला सत्ता दिली आहे, नगराध्यक्षपद दिलं आहे, नगरसेवक पद दिलं आहे ना, तुम्ही कोणाच्या समोर जाऊन नमस्कार करा, कोणाच्या समोर जाऊन दुसरं काय करा, पण आमची सत्ता चालून दाखवा. त्यात तो मानणार. तसे संस्कार राणे साहेबांनी आमच्यावर दिलेले. आम्ही कारणं कधी दिलेले नाही ना, मी दिले. आमच्या कारकिर्दीमध्ये उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री राहिले तरीही माझ्या इकडे पैसा थांबला नाही. कोरोनाचा काळ आला तरी पण माझ्याकडे विकास थांबला नाही. पैसा एका बाजूनी कमी पडत होता असं मला दिसत होतं, माझ्यावर विरोधी पक्ष म्हणून माझ्यावर अन्याय होत होता असं दिसत होतं, पण मी खिशातला पैसा टाकून हे सगळे प्रकल्प उभे केलेले. हे कुठेही शासकीय प्रकल्प नाही आहे. म्हणजे पवनचक्कीचं गार्डन हे 2.5 कोटी पर्यटनाच्या अंतर्गत आम्हाला मिळालेलं, पण कंटेनर थिएटर असो किंवा वॅक्स म्युझियम असो हे मी माझ्या स्वखर्चाने तिथे उभे केलेले प्रकल्प आहेत. किंवा जे दरवर्षी आम्ही फिल्म फेस्टिवल तिथे करायचो त्याच्यामुळे पर्यटनाची मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते, त्याच्यामुळे बाजारपेठामध्ये फार मोठा फरक पडायचा. तसे हे 3-4 प्रकल्प हे मी स्वखर्चाने केलेले आहेत. मुद्दा माझा एवढाच आहे, माझ्यावर आज निधी थांबवण्याचे आरोप लोक करतात, माझ्यावर टीका करतात की आलेली निधी नितेश राणे थांबवतात. मग ह्या एवढे वर्षी जेव्हा मी विरोधी पक्षामध्ये होतो, उद्धव ठाकरेजी ज्यांच्याबरोबर आमचा फार टोकाचा संघर्ष आहे, ते जेव्हा मुख्यमंत्री होते आणि नितेश राणे आमदार होता, जेव्हा राणे साहेबांचा मुलाचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये ते एक दमडीही पोचायला द्यायचे नाही, तिथे पण मी संघर्ष करून पैसा आणायचो ना, निधी आणायचोच ना. मी कारणं दिली माझ्या लोकांना. 2.5 वर्ष जेव्हा माझी सत्ता म्हणजे ह्या 14 फेब्रुवारीला 2022ला सत्ता बदलली, पण त्याच्या अगोदर एक तरी कारणं माझ्या नगराध्यक्षांनी, माझ्या नगरसेवकांनी, मी स्वतः जनतेला दिली काय की बाबा तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहे म्हणून मी पैसा आणू शकत नाही. मी माझ्या हिमतीने आणली, मी माझ्या ताकदीने आणली. आम्हाला काय कुठल्या अधिकाऱ्याच्या समोर काय बोलायचं, कुठल्या अधिकाऱ्याच्या समोर काय नमस्कार करायचा, कुठल्या अधिकाऱ्याच्या समोर कशी ताकद वापरायची, हा सगळा आमचा विषय आहे. आम्ही कारणं दिलेले नाही. मग आजच्या सत्ताधारी जे आहेत तिथे त्यांना कारणं देण्याचा अधिकारच नाही आहे ना. माझं म्हणणं आहे की तुमच्याकडे पण मोठे नेते आहेत, खासदार विनायक राऊत आहेत, ते मोठे स्वतःला मोठे नेते समजतात, किंवा अतुलराव राणे सारखे लोक जे सातत्याने आमच्या देवगडमध्ये येतात, टीका करतात, माझ्यावर टीका करतात, ते तो बोलतात की उद्धव ठाकरेंच्या किचन कॅबिनेट मधले आहेत, मिलिंद नार्वेकर आणि त्यांचे अतिशय घनिष्ठ संबंध आहे असं म्हणतात. मग ते का कमी पडतायत आता? मग तुमच्या हातात जेव्हा सत्ता होती तेव्हा तुम्ही आम्हाला भरघोस निधी आणून दिली नाही, तेव्हा तुम्ही जनतेला काय रिझल्ट दिला नाही, उलटा भ्रष्टाचार करण्यामध्ये तुमचे दिवस रात्र गेले, तुमचा वेळ गेला. तुम्ही कधी असा विचार करत नाही की बाबा चला 4 पैसे मला कमी मिळाले तरी चालेल. प्रत्येक बाबतीमध्ये आज भ्रष्टाचार चालू आहे, पण 4 रुपये मला भेटले नाही तरी चालेल, पण चला नितेश राणेकडे जाऊ, स्थानिक आमदार आहेत, अजित गोगटे साहेबांकडे जाऊ, ज्येष्ठ आमदार माजी आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे तेही नेते आहेत, चला आमच्याकडे या, आमच्याशी बोला आणि चला आमच्याशी संवाद ठेवा ना. आम्ही काही ते इंडिया पाकिस्तान सारखं हे परिस्थिती नाही आहे की तुम्ही आमच्याशी बोलायचं नाही. आम्ही निवडणुकीपर्यंत राजकारण करणं योग्य आहे की निवडणुकीमध्ये आपण सगळे प्रतिस्पर्धी असतो, एक लक्षात घ्या, पण निवडणूक संपल्यानंतर जनतेच्या हितासाठी संवाद ठेवायलाच लागतो, ठेवायचाच असतो. आम्ही आमच्या पद्धतीने त्या पद्धतीने संवाद ठेवला आणि म्हणून जनता, आम्ही आमचा इगो समोर ठेवला नाही, आम्ही आमचा द्वेष समोर ठेवला नाही. आम्ही एवढंच लक्षात ठेवलं की देवगड जामसंडेच्या जनतेने आम्हाला निवडून दिलंय म्हणून आम्हाला जनतेला रिझल्ट द्यायचा आहे. म्हणून अन्य विषयासाठी तुम्ही माझ्याशी बोलायला येता, माझा असा मुद्दा आहे. तुमचे जेव्हा वैयक्तिक विषय असतात तेव्हा तुम्ही माझ्याशी बोलायला येतात, तेव्हा देवगड जामसंडे बद्दल बोलत नाही. एक तुम्हाला साधं उदाहरण देतो, म्हणजे देवगड जामसंडेच्या लोकांना नेहमी आश्चर्य वाटतं की नितेश राणे आणि आत्ताच्या नगराध्यक्ष असतील, आत्ताच्या उपनगराध्यक्ष असतील किंवा अन्य नेते का संवाद करत नाही. सायनाजी, मी स्वतः आता मला काही महिन्या अगोदर जेव्हा मी ऐकलं की आपल्या ज्या आत्ताच्या नगराध्यक्ष आहेत त्यांची मुलगी आजारी होती, हॉस्पिटलला ॲडमिट होती, मी त्यांना समोरून फोन करून विचारलं की मॅडम तुमच्या मुलगी आजारी आहे म्हणून मी ऐकलंय, काही मदत पाहिजे असेल मला सांगा, राजकारण असेल बाजूला, पण आपण काय असेल तरी सांगा, तुम्ही काय चिंता करू नका. कारण का त्यांचे मिस्टर जिवंत होते, माझ्याशी चांगले संबंध होते त्यांचे. पण मॅडमनी काय केलं,
मी ह्या संबंधित त्यांना फोन लावला, एक लक्षात घ्या. पण त्यांनी पुढे जाऊन पत्रकार परिषद घेऊन काय आरोप केला माझ्यावर की नितेश राणेंनी मला धमकी दिली. माझं ना नितेशजी, खरं तर त्याच अनुषंगानं पुढचा प्रश्न आहे तुम्हाला. काल जेव्हा आम्ही हा पंचनामा देवगडमध्ये करत असताना एक गोष्ट प्रामुख्यानं समोर आली की मी सत्ताधाऱ्यांना विचारलं की तुम्हाला आमदार नितेश राणेंचं सहकार्य मिळतं का, तर त्यांच्याकडनं जी उत्तरं आले ते मला तुमच्याकडनं खरंच ना समजून घ्यायचं आहे. त्यांनी सांगितलं की एकतर तुमचा निधीमध्ये तुम्ही अडकाठी करता, त्या प्रश्नाचं मी तर उत्तर तुमच्याकडनं घेतलं आहे, परंतु तुमचा राजकीय दबाव हा प्रशासनावर मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे देवगड जामसंडे शहराचा विकास खोळंबला आहे. राजकीय दबाव आणि धमक्या ही सत्ता स्थापनेसाठीच्या, नेमकं काय ह्याची कारणमीमांसा नेमकी काय कराल तुम्ही? एक लक्षात, राजकीय धमक्या दबाव प्रशासनावर असताना तर आत्ता हल्लीमध्ये झालेली जी सभापतीची निवडणूक आहे ती कशी सुरळीत पडली, तुम्हाला पार पाडली, तुम्ही सांगा मला. कुठल्याही कोणाच्याही फॉर्मवर आक्षेप न घेता शांत पद्धतीने ठाकरे सेनाचे जे काही 3 सभापती त्यांनी नावं दिली व्हीप जुगारून, म्हणजे मुळामध्ये ते सगळे धनुष्यबाणवर निवडून आलेले आहेत, पण संजय आगरेजींनी जी मूळ शिवसेना आता आहे त्यांनी व्हीप जुगारून ते 3 त्यांचे जे काही सभापती ठाकरे सेनाचे बसले. मग त्याच मुख्याधिकाऱ्यांनी त्याच सीओनी तुम्हाला तुमची पूर्ण निवडणूक सुरळीत पाडून दिली ना, मग तेव्हा तुम्हाला सीओवर आक्षेप का, तुम्ही तेव्हा तुम्हाला ते सीओ चालले का? मग तुम्हाला आक्षेप तुमच्या मनाप्रमाणे झालं नाही म्हणून त्यांच्यावर आक्षेप घ्यायचा. तुम्ही कमी पडलात म्हणून तुम्हाला कोणाला तरी इथे बळीचा बकरा बनवायचा आहे म्हणून तुम्हाला तिथे ते जिरगे नावाचे मुख्याधिकारी दिसतात. शेवटी ते सरकारचे सेवक आहेत. याच्या अगोदर असलेले जे काही सीओ होते ना, म्हणजे ते तुमच्या मनाप्रमाणे चालायचे. तुम्ही पाहिजे तेव्हाच्या चेकवर तुमच्या सह्या घ्यायच्या. मग तो पंतप्रधान आवास योजना असेल किंवा आदित्य ठाकरेंची जी काही सभा तेव्हा त्या काळामध्ये झाली त्याच्यामधले जे काही खर्च निघाला, त्याच्यामधले जे काही भ्रष्टाचार झाला, त्याच्यावर तेव्हाच्या सीओनी काही सांगितलं नाही म्हणजे तो सीओ चांगला. हा सीओ नियमाला धरून चालतो म्हणून तो नितेश राणेच्या जवळचा, म्हणून ते राजकीय दबाव म्हणजे स्वतःची चूक लपवण्यासाठी. साईनाथ, अगर तुम्ही त्या सीओला अगर विलन बनवत असाल तर हे तुमचं अपयश आहे. जनतेला हे बघायचं नाहीये. आज स्मशानभूमीची अवस्था जाऊन बघा. फक्त ह्यांना पाहिजे तेवढे टक्के भेटत नाहीत म्हणून ती स्मशानभूमीचे असंख्य मला फोन येतात नागरिकांचे की बॉड्या तासनतास तिथे ठेवल्या असतात पण कोण तिथे पुढच्या क्रिया करण्यासाठी तिथे नसतं, कारण का ती अवस्था स्मशानभूमीची आपली वाईट आहे. आज आपल्या इकडच्या तुम्ही पवनचक्कीची गाड्यांची जाऊन फक्त अवस्था बघा. तिथून आम्ही लोकांसाठी मोफत ते गार्डन सुरू केलं होतं, कारण का आम्हाला पर्यटनाला चालना द्यायची होती, स्थानिक व्यापाऱ्यांना मदत करायची होती, पण तरी पण त्या लोकांना तिथे मदत झाली नाही. पण माझा मुद्दा एवढाच आहे की तुम्हाला तुमच्या कालच्या शोमध्ये तुमचं म्हणणं की माझ्यावर टीका करत होते ना, खूप टीका केली, राजकीय दबाव नितेश राणेचा आहे, निधी थांबवतात. मग तोच नितेश राणे ना तुम्ही वैयक्तिक दृष्टिकोनाने भेटायला कसे येतात आणि मदत कशी मागतो मला सांगा. मला हे जे काही तुमच्या समोर हे जे तारी काल बोलत होते तुम्ही सांगतायत तेच तारी जेव्हा मला देवगडच्या एका जागी जेव्हा रात्री उशिरा रात्री भेटायला येतात तेव्हा ते कधी देवगड जामसंडेच्या विकासासंदर्भात बोलत नाही, कधी निधीच्या संदर्भात बोलत नाही, कधीही देवगड जामसंडेला तुम्ही निधी का देत नाही, नगराध्यक्षाला तुम्ही काम करायला देत, असे प्रश्न त्यांचे बिलकुल नसतात. तेव्हा त्यांचे प्रश्न काय असतात की माझा जो काय आमचा जो काय मटका जुगार जो सुरू आहे त्याच्यावर जरा पोलिसांकडून आम्हाला संरक्षण मिळून द्या, मला जिल्हा बँककडून एवढं लोन मिळून द्या. मग तेव्हा तोच नितेश राणे चांगला कसा होतो सांगा तुम्ही मला. एका बाजूला तुम्ही सांगता की नितेश राणे आम्हाला काम करू देत नाही, पण दुसऱ्या बाजूला त्याच नितेश राणेकडे तुम्ही उशिरा रात्री भेटायला येता, भेटायचा आग्रह धरता. मग तुम्हाला मी भेट देतो, कारण मी राजकारण करणारा व्यक्ती नाही आहे, मला कोणालाही भेटायला काही हरकत नाही, मला सगळ्या पक्षांमध्ये माझे चांगले संबंध आहेत. मग तुम्ही भेटल्यानंतर तुम्ही एक तरी प्रश्न चला तुमच्या ग्रामदेवताकडे चला, मी पण तिथे उभा राहतो आणि तिथे शपथ घेऊन सांगा तुम्ही एक तरी नितेश राणेकडे प्रश्न हा देवगड जामसंडेबद्दल विचारलं का? काय मला अशी बँकेचा लोन पाहिजे, मला असं पोलिसांकडून संरक्षण पाहिजे, यासाठीच तुम्ही मला भेटता. मग तेव्हा तो नितेश राणे कसा चालतो? तेव्हा तुम्हाला तुमच्या नगराध्यक्षाबद्दल चिंता नाही, तेव्हा तुमच्या अन्य
सहकाऱ्यांच्या बद्दल चिंता नाही. हा जो दुप्पट्टीपणा आहे ना, हा जनतेच्या समोर आला पाहिजे असं माझं मत आहे. एक लक्षात घ्या. मग तुम्ही एका बाजूला जनतेला दाखवण्यासाठी नितेश राणेला विलन करता, पण दुसऱ्या बाजूला त्याच नितेश राणेची तुम्हाला जेव्हा वैयक्तिक मदत असेल, पक्षीय नाही, स्वतःच्या सहकाऱ्यांसाठी नाही, हा देवगड जामसांडेच्या विकासासाठी नाही, पण स्वतःच्या धंदा पाण्यासाठी जेव्हा त्याच नितेश राणेची मदत घेतात तेव्हा तो नितेश राणे वाईट कसा होतो? खरं तर ना नितेश, या मुलाखतीच्या निमित्तानं आपण हा फार मोठा गौप्यस्फोट देखील करताय की स्वतःच्या व्यवसायासाठी भेटायला येणारे सुद्धा सत्ताधारी, अगदी आपण नाव देखील घेतलंय बुवा तारेंचं, निश्चित हा फार मोठा गौप्यस्फोट आहे. गौप्यस्फोट एक लक्षात घ्या सायनाजी, मी आतापर्यंत गप्प का बसलो? कारण का 1 वर्ष झाली, लोक काय बोलतील की आल्या आल्या अगर त्यांना काम करायला दिलं नसतं तर लोक बोलत असतील की बघा हे लोक काम पण करायला देत नाही. म्हणून मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मी सांगितलं की त्यांना लोकांनी सत्ता दिली आहे ना, त्यांना काम करून द्या, लोकांना त्यांचा अनुभव घेऊन द्या, आपल्याला त्याला डिस्टर्ब करायचं नाही आहे. तुम्ही माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विचारा, सगळे सहकारी तुम्हाला तेच. मी त्यांना बोललो बिलकुल डिस्टर्ब करू नका, काम करून दे, लोकांना अनुभव घेऊन दे. लोकांनी मतदान, लोकशाही आहे शेवटी, लोकांनी मतदान केलं आहे, त्यांना करून दे, लोकांना अनुभव घेऊन दे. पण 1 वर्षामध्ये जेव्हा तुम्ही देवगडच्या कचऱ्याचा प्रश्न सोडू शकत नाही, पाण्याचा प्रश्न सोडू शकत नाही, पवनचक्कीच्या इकडचा जाणारा रस्ता वारंवार बंद होतो, स्मशानभूमीचा तुम्ही प्रश्न सोडवत नाही, देवगडमध्ये नवीन एक कुठलाही प्रकल्प सुरू करत नाही. अहो देवगड जामसांडेला शहराला मी कसं डेव्हलप करत होतो ना, तरी मला विचारा, मी कसं तळ हातावर मी त्या पुरं या शहराची एवढी काळजी घेत होते, प्रत्येक गोष्टीवर मी लक्ष देत होतो, छोट्या मोठ्या गोष्टीवर मी माझ्या हक्काचं शहर आहे तसं मी सगळ्या गोष्टी तिथे करत होतो. आणि अचानक जेव्हा ते शहराचा दर्जा ढासळला जातो, अचानक जेव्हा तो शहरामध्ये विकास अचानक थांबतो, कोणी तिथे लक्ष द्यायला तयार नाही. जे नेत्यांनी माझ्या विरोधात येऊन तिथे रान पेटवलं निवडणुकीच्या टायमाला, जेव्हा मी मैदानात पण उतरू शकलो नाही, माझ्या पाठीमध्ये येऊन माझ्यावर टीका करत होते, ते कुठे गेलेले को आज? ते का जनतेला समोर येऊन त्यांचा स्वतःचा हिशोब देत नाही? जनतेच्या समोर असं तुम्ही पंचनामा करताय तसे जनतेच्या समोर का आपली बॅलन्स शीट उघडून दाखवत नाही की बघा 1 वर्षामध्ये मी असं का? नुसतं तुम्हाला कारण द्यायला लागतायत, मला हे कळत नाही हो. पण नितेशजी, मगाशी पण तुम्ही बोलताना सांगितलं स्मशानभूमीचा मुद्दा असेल, आता कचरा व्यवस्थापनाचा मुद्दा असेल, पण तुमचे जे नगरसेवक आहेत, म्हणजे तुमच्या पक्षाचे आता थोडक्यात विरोधी नगरसेवक आहेत, हे पत्रकार परिषदा सोडून प्रत्यक्ष रस्त्यावरती उतरताना चित्र का दिसत नाही देवगडमध्ये? मग एक लक्षात, मी परत तुम्हाला सांगतो, मीच स्वतः त्यांना सांगितलेलं 1 वर्षापर्यंत आपण काहीच बोलायचं नाही, आपण जनतेचे प्रश्न हायलाईट करत ठेवायचे. पण 1 वर्षापर्यंत काही नगरसेवक जे आता जे सत्ताधारी आहेत ते एकदम नौखे आहेत, पहिल्यांदा निवडून आलेले आहेत, तरुण आहेत, राजकारणामध्ये त्यांना पहिल्यांदा संधी भेटलेली आहे. मला काम करून दे ना त्यांना, आपण लगेच विलन बनायला जायचं नाही, आपण लगेच त्यांना काम थांबवलं जायचं नाही. 1 वर्ष पुरं काम करून आज जेव्हा आपण 1.25 वर्ष झालेलं आहे सायनाथ, जेव्हा काहीच हालचाल तिथे होताना दिसत नाही, नुसतं सगळ्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार करणं, उगाच आडवे तेडवे चेक काढणं, पैशाचा फक्त मोठा खेळ करणं आणि देवगड जामसांडेच्या जनतेला वेठीस धरण्याचं काम जेव्हा सातत्याने वर्षानुवर्ष चालत होतं, तेव्हा मग आता आम्ही ठरवलं की आता बोलायचं, आता रस्त्यावर उतरायचं, आता ह्यांचे खरे चेहरे दाखवायचे. अरे तुम्हाला सगळ्या बाबतीमध्ये नितेश राणेला अगर जबाबदार धरायचं असेल, मग एवढे वर्ष जेव्हा आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो तेव्हा मी ह्यांच्यासारखे शेमड्यासारखा का रडत बसलो नाही? मी का मग सातत्याने तुम्ही सगळे रेकॉर्ड बघा, म्हणून तुम्हाला सांगतो, जो ऑफिशियल गव्हर्नमेंट रेकॉर्ड आहे, जिल्हा नियोजनची रेकॉर्डिंग बघा, विधानसभेमध्ये बघा, मंत्रालयामध्ये झालेली बैठक, सगळीकडे तर पैसे आणून दाखवले आहेत ना. त्या पालकमंत्र्याबरोबर मी माझे संबंध ठेवले आणि पैसा आणून दाखवला ना. मग तुम्हाला पण आज काय कमी पडतंय? तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी रवी चव्हाण साहेबांना भेटता, स्वतःच्या स्वार्थासाठी नितेश राणेंना भेटता, पण देवगड जामसांडेसाठी कधी भेटताना दिसत नाही. मग त्याचे पण तपशील जाहीर करा. तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी अगर नितेश राणे पाहिजे असेल, पण देवगड जामसांडेसाठी का विचार? मी स्वतः पाहिजे आताच्या नगराध्यक्षांना विचारा, देवगडच्या जेव्हा कचऱ्याचा प्रश्न मोठा होत होता डम्पिंग ग्राउंडचा, मी स्वतः त्यांना फोन केलेला की मॅडम याच्यावर लक्ष द्या, लोकांना त्रास होतो या संदर्भात. कारण शेवटी मी त्या भागाचा आमदार आहे, मला शहराने नाकारलं असलं तरी, आम्हाला सत्ता दिली नसली तरी, पण त्या जनतेचा मी आमदार म्हणून माझं मूळ कर्तव्य आहेच ना, मूळ कर्तव्य आहे.
पण ते अगर तुम्हाला दिलेली सत्ता अगर तुम्ही पार पाडत नसाल आणि उठसूट अगर आमच्यावर दबाव आणला तर कसा दबाव आणणार आहे? नगर उत्थानची निधी ती तर रुटीन प्रमाणे यायलाच लागते आणि ती येतच असते. पण तुम्ही उठसूट नितेश राणेंनी हे नाही केलं, नितेश राणेंनी ते नाही केलं, नितेश राणेंनी हे नाही केलं, ते अगर तुम्ही बोलत बसाल तर आपलं जे एक तुम्ही मला सांगा की देवगड जामसंडेला आमच्या कारकिर्दीमध्ये किती पारितोषिक मिळायचे? राज्यातले असंख्य पारितोषिक आपल्याला पुरस्कार आपल्याला देवगड जामसंडेला भेटलेले तेव्हा. आता काय अवस्था आहे तुम्ही मला सांगा. आपण पहिल्या 10 क्रमांकावर तरी आहोत का? म्हणून माझा मुद्दा एवढाच आहे, देवगड जामसंडे हे एक पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं शहर आहे. आमच्या बाजारपेठामध्ये त्या पवनचक्कीच्या गार्डनमुळे एवढा फरक पडला व्यापाऱ्यांना, हॉटेल मालकांना. तुम्ही असंख्य लोकांना जाऊन विचारा की एका गार्डनमुळे काय फरक पडला. माझं नियोजन होतं की तिथे वॉटर पार्क पण आणलं, माझी वॉटर पार्कची जागा पण निश्चित झालेली आहे, इक्विपमेंट झालेली आहे, भूमिपूजन. पण आता विसंवाद एवढा आहे, संवादच बंद झाला असल्यामुळे ना, कारण मला वाटतं की मी माझं कुठलंही अगर प्रपोजल त्यांच्याकडे पाठवू तर हे मान्यच करणार नाही. कारण हे लोक सगळ्याच गोष्टी राजकीय चष्म्यातून बघतात, राजकीय द्वेषापोटी बघतात. मग मला काही करायला गेलो तर त्यांनी त्या प्रकल्पालाच अगर चालना दिली नाही तर मग फायदा काय? तुम्ही मला सांगा ना. मग जनतेचं नुकसान उद्या होणार आहे, म्हणून मी आपलं गप्प बसलोय. नितेश ना, खरं तर मी मुलाखतीच्या शेवटाकडे येणार आहे, पण एक तत्पूर्वी 2-3 प्रश्न आताही माझ्या मनामध्ये. आपण व्यापाऱ्यांचा मुद्दा छेडला म्हणून मुद्दा म्हणून विचारेल. मागील 5 वर्ष आपल्या हातामध्ये शहराची, देवगड जामसंडे शहराची सत्ता होती. त्यावेळी वारंवार मात्र आपले देवगडचे दौरे असायचे, व्यापाऱ्याकडे आपलं लक्ष असायचं. पण मागील 1 वर्ष सत्तांतर झाल्यानंतर मात्र नितेश राणेंचा व्यापाऱ्यांकडे दुर्लक्ष झालाय अशा पद्धतीचा देखील आरोप होतोय. काय नेमकं दुर्लक्ष करण्याचे कारण आहे? दुर्लक्ष करण्यापेक्षा व्यापारी माझ्या बांधवांनी त्यांनीच सांगावं की बाबा नितेश राणे असताना, करोनाच्या काळात असताना त्यांना किती सांभाळलं हो नितेश राणेंनी. आणि सगळ्या लोक आमच्यामध्ये आता आजही चांगला संवाद आहे. आमचे शैलेश कदम आहेत की आपल्या ते जिल्ह्यात तालुक्याचे पारकर आज जिल्हा संघटनेचे अध्यक्ष आहे, हे लक्षात आहे. म्हणून त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये संवाद आहे. पण मला असं खंत काय वाटते की देवगड जामसंडे शहरासाठी अगं नितेश राणे एवढं चांगलं काम करत होता, नितेश राणेंनी तिकडचं पर्यटन वाढवलं, नितेश राणेंनी तिकडचा व्यवसाय वाढवला. तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला, हॉटेल मालकाला, दुकानदाराला जाऊन विचारलं की बाबा ह्या इथे असलेल्या पर्यटनामुळे तुमच्या आर्थिक समृद्धी झाली आहे का, ते लगेच तुम्हाला त्यावेळी उत्तर देतील की हो झाली आहे. कारण इथे लोक यायला लागली, लोक आमच्या शहराकडे पाहायला लागली. नंतर लगेच आपल्याकडून जायचे, थेट कुणकेश्वरला दर्शन घ्यायचं डायरेक्ट मालवणकडे निघून घ्यायचे. कुठलाही पर्यटक आपल्याकडे थांबायचा नाही. आपण वॉटर स्पोर्ट्स चालू केले, एवढे म्हणजे वॅक्स म्युझियम आहे, आपलं पवनचक्की, असंख्य कारणं दिली ज्याच्यामुळे लोक आपल्याकडे थांबतील. पण त्याचा अगर म्हणजे लोकांना अगर त्या सगळ्या कामांवर पण विश्वास बसला नाही आणि त्याच्यामुळे आम्हा लोकांना नाकारलं. म्हणून मी आपलं लांब राहायचं, गप्प राहायचं ठरवलेलं आहे. शेवटी लोकशाहीच्या भागात तो असतो की नाही की विरोधी पक्षामध्ये अगर तुम्हाला जबाबदारी दिली तर मी तुम्हाला नाकारले, गप्प बसा. आणि जिथे सत्ताधारी चुकत असतील तिथे हायलाईट करा आणि त्या पद्धतीचं काम आम्ही करतो. खरं तर ना नितेशजी, गेली कित्येक वर्षे देवगडमध्ये आम्ही पत्रकारिता केली, पण मागील 5 वर्षामध्ये जो देवगडचा काही विकास होतानाचा एक फ्लो लागलेला होता, एक प्रवाह सुरू झाला होता. या प्रवाह कुठंतरी आत्ताच्या घडीला खंडित झाला हे सुद्धा तितकं सत्य आहे. नितेशजी, खरं तर मुलाखतीच्या मी शेवटाकडे येतो, परंतु शेवटाकडे येण्यापूर्वी मला खरंच आपल्याला विचारायचं आहे, हा जो काही विसंवाद आहे म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामधल्या विसंवादाचा कुठंतरी देवगड जामसंडे वासियांच्या एकूण सर्वांगीण विकासावरती थेट परिणाम होतोय. हे कुठंतरी बदललेलं चित्र पुढील काळात पाहायला भेटेल का? मी पहिल्या दिवसा पण बदलायला तयार होतो, आजही बदलायला तयार आहे. मी तुम्हाला मला माझ्या जनतेच्या आणि मतदारांच्या पलीकडे काहीच नाही. मी त्यांच्या शब्दापलीकडे नाही आणि त्यांच्या इच्छेपलीकडे नाही. म्हणून मी तुम्हाला घटनाच सांगितलं आहे. मी नगराध्यक्षांना फोन का केला आणि त्यांनी धमकीचा फोन म्हणून पत्रकार परिषद केली. मी त्यांच्या मुलीची तब्येत विचारण्यासाठी फोन केला, पण त्यांनी ते धमकीचा फोन सांगून टाकला. मी त्यांना कचऱ्यासंदर्भात फोन केला, त्याचा त्यांनी कधी उल्लेख केला नाही. मी वारंवार जिथे जिथे शक्य आहे त्यांना मदत करायलाच प्रयत्न करतो. पण त्यांना आमच्याकडे द्वेषानेच पाहायचं असेल, आमच्याशी संवादच साधायचा नसेल तर मी काय जबरदस्ती त्यांच्याकडे जाऊ शकत नाही, त्यांच्याकडे जबरदस्ती धरू. पण आधी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, या इंटरव्ह्यूच्या निमित्त
आजही मी तयार आहे, मी बसलोय इथे. काल पण तुमच्या इकडे जे काही लोक, जे उदाहरण आपले साटम साहेब आहे जे तुमच्या इथे बोलत होते, हे जोशी मॅडम आहे जे त्यांच्या बाजूला बसले, हे सगळं आमच्या ॲडवायझरी कमिटीचे भाग होते, शॅडो कमिटीचे भाग होते. मी तरी त्या प्रक्रियेमध्ये, त्या पूर्ण विकासाच्या प्रक्रियेमध्ये त्यांना सामावून घेतलेलं. ह्या काही ज्येष्ठ लोकांना, डॉक्टर आमचे आठवले साहेब आहे, हे सगळ्या लोकांना मी देवगडच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सामावून घेतलेलं. त्यांना काही गोष्टी पटल्या नाही, काही लोकांचं मन त्यांच्याशी जुळलं नाही, काही अन्य वैयक्तिक विषय झाले, म्हणजे सगळेच वाईट असे होत नाही. तुम्हाला उत्तम उदाहरण देऊ ना, तुम्हाला कुडाळ मालवणचं देईल. आज कुडाळ मालवण ते लोकांनी चुकीचा निर्णय घेतला म्हणून बघा आज कुडाळ मालवण मतदारसंघाची काय अवस्था झालेली आहे. कुठला मोठा प्रकल्प आला, राणे साहेबांना लोकांनी 2014ला नाकारलं किंवा इलेक्शनमध्ये पराभूत झाला, त्याचा परिणाम आज जिल्ह्याच्या विकासावर झालेला आहे. आज जिल्ह्यामध्ये जे सीवळ प्रकल्प येऊ शकला असता सायनाथजी, जे देवगडकरांची पण मागणी की तिथे होत नसेल तर आमच्याकडे द्या, अहो तोच सीवळ प्रकल्प आज अगर आपल्या जिल्ह्यामध्ये असता, त्याच्याबरोबर एअरपोर्ट असतं, तो तुम्ही विचार करा करोनाच्या नंतरच्या कालावधीमध्ये आपल्याला विकास किंवा पर्यटनाला किंवा रोजगाराला किती मोठी चालना भेटली असती. आज असंख्य आपले तरुण मुलं रोजगाराच्या मुळे आज घरात बसलेले आहेत. पण त्याच सीवळ प्रकल्पाला अगर तेव्हा विरोध झाला नसता आणि त्याच एअरपोर्टला तेव्हा विरोध झाला नसताना आज आपल्या सिंधुदुर्गाची चित्र वेगळं असतं. पण आता वेळ निघून गेलेली आहे. आता गेलेला दिवस हा परत येत नाही, आलेली संधी ही परत येत नाही. जनतेला अजून 4 वर्ष आहेत यांचा पूर्ण अनुभव घेण्यासाठी एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून आम्ही आमचं काम करणार. मी पाहिजे तिथे, आज मी परत सांगतो, मी ज्यांनी मला मतदान केलं त्यांचाही आमदार आहे, ज्यांनी मला मतदान नाही केलं, जे माझं द्वेष करतात, जे आमचा वैयक्तिक टीका करतात, त्यांनीही मला एकदा फोन उचलून माझ्याकडे आले, माझ्याशी बोलले, मला नगरपंचायतमध्ये येऊन बसायला सांगितलं. आज पण त्यांना मदत करायला मी तयार आहे, हे मी तुमच्या निमित्ताने इथे सांगतो. मला काही किंतु परंतु मनामध्ये बिलकुल नाही. राणे कुटुंबाला मोठं ह्याच जनतेने केलेलं आहे. राणे साहेब जेव्हा विरोधी पक्षामध्ये होते, 2014ला पराभूत झाले, त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी हॉस्पिटल उभं केलेलं आहे. त्याच 5 वर्षावर सत्ता नसताना, सत्ता नव्हती तरी पण 600 बेडचं हॉस्पिटल उभं करणारे हेच राणे कुटुंबीय आहे. आम्हाला सत्ता असो किंवा नसो, सिंधुदुर्गची जनता, देवगड संडेची जनता ही आमची जनता आहे. आम्ही त्यांच्यासाठी सातत्याने कार्यरत राहत राहणार. कोणाशीही जमून घेण्याची आमची तयारी आहे. कोणाशीही त्यांना अहंकार वाटत, इगो वाटत असेल ना, मी त्यांच्याबरोबर जाऊन बसायला तयार आहे. पण तुम्ही माझ्या साध्या एका फोनला धमकीच समजत असाल. आता फोन रेकॉर्डिंग करणं हे माझं सवय नाही, म्हणून जे लोक मला वैयक्तिक येऊन माझा मटका जुगारच्या धंद्यापासून मला पोलीस संरक्षण मिळवून द्या, मला जिल्हा बँकचं लोन मिळवून द्या, तुम्ही त्याच्यासाठी अगर नितेश राणेचा अगर संवाद साधू शकता ना, तर मग देवगड जामसंडेच्या जनतेसाठी, तुमच्या नगरसेवकांसाठी, तुमच्या नगराध्यक्षांसाठी तुम्ही नितेश राणेशी संवाद का साधू शकत नाही, हा साधा प्रश्न मला विचारायचा आहे. खरं तर नितेशजी, एक पाऊल आपण आमदार असून पुढे जायला तयार आहात, फक्त देवगड जामसंडे शहरवासियांच्या सर्वांगीण विकासासाठी. तर कुठंतरी आताच्या सत्ताधाऱ्यांनी देखील आपल्या ओची साथ देणं तितकंच गरजेचं आहे, तरच देवगड जामसंडे शहराचा सर्वांगीण विकास हा सत्यात उतरलेलं चित्र पाहायला भेटेल. हे मात्र या चर्चेच्या निमित्तानं मी देखील अधोरेखित करेन. नितेशजी, अगदी शेवटचा प्रश्न मला आपल्याला विचारायचा आहे, तो म्हणजे नेमकं आता काय आव्हान करावं, कारण की वर्ष झालं आहे पूर्ण, सत्ताधाऱ्यांनी नेमकं काय काम केलं, विरोधकांनी आपली भूमिका काय बजावली, हे सर्व जनतेसमोर आहे. काल आम्ही देखील त्याचा पंचनामा केलेला आहे. आत्ता 1 वर्षानंतर सत्ताधारी असतील आणि मतदार असतील, नागरिक असतील, यांना आमदार नितेश राणे म्हणून आपण नेमकं काय आव्हान करा? आमदार नितेश राणे किंवा त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला परत सांगतो की ह्या 8 महिन्याच्या आमच्या शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारने देवगड जामसंडेसाठी कुठली निधी तरी कमी पडून दिली नाही ना. फक्त आता ह्यांचे सत्ताधाऱ्यांची टक्केवारी पूर्ण होत नाही म्हणून नितेश राणे वाईट होऊ शकत नाही. माझ्याकडे सगळ्या पद्धतीचे सगळ्या हेडच्या खालती मी काल पण निधी आणली आहे, आज पण निधी आणलेली आहे आणि उद्याही निधी आणत राहणार. कुठेही कमी पडणार नाही. काही नसताना पण मी आज या येणाऱ्या 16 तारखेला मिसळ महोत्सव तिथे घेतो आहे.
काही नसताना पण तो व्यापार वाढीसाठीच आहे. एक्झॅक्टली, कारण तिथले सगळे लोक येणार, जमा होणार, पर्यटन येणार, लक्ष जाणार. मग मी पण बोलून गप्प बसू शकलो असतो ना तिथे, पण मी माझं काम सुरू ठेवलेलं आहे. ना निधीमध्ये कमी पडलोय, ना अन्य गोष्टीमध्ये कमी पडलेलो आहे. मी माझे कार्यक्रम माझे सुरूच ठेवलेले आहेत. फक्त आता त्यांनी विचार करायला पाहिजे. परत परत तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे की जो माणूस, की जी व्यक्ती आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी नितेश राणेच्या मांडीला मांडी लावून बसू शकतो, त्यांनी फक्त देवगड जामसंडेच्यासाठी ते पाऊल उचलावं. स्वतःच्या नगराध्यक्ष आणि स्वतःच्या नगरसेवकांनी पाऊल उचलावं. त्यांचे जे मोठे मोठे नेते आहेत, जे मातोश्रीच्या आज किचन कॅबिनेटमध्ये आहेत, जे उठसूट येऊन देवगड जामसंडेमध्ये येऊन माझ्यावर टीका करतात, त्या अतुलराव राणे आणि या अन्य लोकांसाठी आपण मी सांगेन की तुम्हाला देवगड जामसंडेवर किती प्रेम आहे हे तुम्ही सिद्ध करा, आणि तुमच्या राजकीय ताकद आणि वलय वापरा आणि निधी आणून दाखवा. जसे नितेश राणेंनी एवढी वर्षानुवर्ष आले, तरच तुम्ही आमच्यावर टीका करण्यासाठी लायकीचे आहात, तसं तरच तोडीचे आहात. मी जशी कारणं दिली नाही तशी तुम्ही कारणं देऊ नका. आणि जनतेला मी एवढंच सांगेन, कुठेही तुमचं नुकसान होणार नाही एवढी काळजी तुमचा आमदार निश्चित पद्धतीने घेईल. निश्चित. खरं तर नितेशजी, या चर्चेमध्ये, रोखोक चर्चेमध्ये, थेट चर्चेमध्ये आपण सहभागी झाला, त्याबद्दल धन्यवाद देईन. दर्शको, आपण या मुलाखतीच्या निमित्तानं इथं स्वल्पविराम देतोय, परंतु देवगड जामसंडे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार नितेश राणे एक पाऊल पुढे यायला तयार, तर सत्ताधाऱ्यांनी देखील एक पाऊल पुढे येणं तितकंच गरजेचं आहे, हे पुन्हा एकदा अधोरेखित करतो आणि या मुलाखतीला इथं स्वल्पविराम देतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.